डॉक्टर B.C. रॉय हे नाव तुम्ही ऐकलं आसतलें. B.C. रॉय हे एक प्रख्यात असे दोतोर. तांच्या नांवान हो डॉक्टर्स डे सुरू केलो. हो B.C. रॉय हो ताका एक सोशल एंगलय आशिल्लो. B.C. रॉय हो गांधीजींचो दोतोर. सो तो नेहरू कडेन तांचे लागीं संबंध आशिल्ले. आनी B.C. रॉय ताजे नंतर वेस्ट बंगालाचो मुख्यमंत्री जालो. एक डॉक्टर आनी ताणी जे पळय काम करून दवरलां हें सगळें दोतोरां खातीर एक देखदिणी अशें म्हणटात. म्हणजे दोतोरकेचें वैशिश्ट कितें आसता, कोणी दोतोर जालो म्हणून जायना. ताजी स्पेशलिटी कितें, ताजी स्कील कितें हें खूब म्हत्वाचें. कोणी दोतोरा कडेन वता तेन्ना दोतोर स्कील कितें अशें म्हणटात न्ही. आज सुपर स्पेशलिटी आयला, सो ताजें स्कील म्हत्वाचें. पूण सगळ्यान म्हत्वाचें म्हळ्यार कितें, ताजो मानवतावादी धर्म. दोतोर जाता तेन्ना तो एक सायन करता की आपूण पेशंटाक आपलें सगळें जें कितें आसा आपल्याक सगळें हें दिवन कितेंय आडमेळी आयले जाता पूण आपूण पेशंटाक खरें बरे तरेन ट्रीट करतलो. आनी एक गोंयचे एक स्पेशलिटी तुमी जाणात, गोंयान भितर अशे दोतोर आसात जे हातान पयशे घेनाशिल्ले. एक तेंपार दोतोर तपासले जाल्यार सुद्दां ताजे बॉल्सान पयशे घालचे पडटाले आनी कितलेशे पेशंटाक दोतोर पेशंट पयशेच दिले आशिल्ले. सो आनी ते विचारय नाशिल्ले. ताजे फुडलें म्हळ्यार गोंयान भितर तुमी जाणा आसतले आशियांतली पयलें हॉस्पिटल सुरू जालें. गोवा मेडिकल कॉलेज जी आसा, जी आज स्वता दोतोर शिवानंद बाब बानेकार हे ताजे डीन आसात, मुखेली आसात. ताका एक येदी व्हडली परंपरा आसा की आशियांतलें पयलें हॉस्पिटल गोंयान सुरू जालें. आनी आज आतां दोतोर आमचे कडेन इंटरेक्शन करताले की आज म्हजे कोतान तरी की भारतान भितर खुबशीं गव्हर्मेंट हॉस्पिटल्स आसतलीं पूण इतलें बरें सुसज्ज, इतले वेगवेगळे स्पेशलिटी आशिल्ले अशे तरेचें हें पयलें हॉस्पिटल. आनी ताजे फुडें वचून सांगचें जाल्यार हांगा हेल्थ मिनिस्टर जो आसा विश्वजीत राणे, तो तर सामक्या ज्या धाडसान काम करता न्ही की सगळे तरेची मशिनरी जें नवें कितें आधुनीक येता तो गोवा मेडिकल कॉलेजीन हाडटात. आनी स्पेशलिटी हॉस्पिटल खरें म्हळ्यार कितलेशे क्रेडीट विश्वजीत राणेक वता. सो ह्या हॉस्पिटलाचे बद्दल आमच्या गोंयकारांक एक आस्त आसा आनी एक प्रेमय आसा. आनी डॉक्टर्स डेच्या निमतान डॉक्टर शिवानंद बाब बानेकार हांकां आनी आमचे ऑफिसाक भेट दिवची, आमच्या स्टाफा कडेन एक इंटरेक्शन करचें. कशें आसा की काल 2 दोतोर हांगा आयिल्ले, डॉक्टर जितेंद्र नगरशेकार आनी एक दोतोर आमचो भाणारे, दीप भाणारे हांकां आपयल्ले. आनी तांकांच आमी चर्चा करपाक लायली टीव्हीचेर. ताणें एक बरी गजाल सांगली की तुमी मिडिया बरयता आसतना विचार केल्लात म्हणून. एक कितें तरी कॅज्युअलिटी कितें आयलो, कोण पेशंट आयलो, ताका तर कितें जालें, रोखडें तुमी दोतोराचेर घालतात. आनी रोखडेंच त्या दोतोरान सारकें ऑपरेशन केलें ना, दोतोराचे कडेन चूक जाली हें पेपरान छापून येता. तो म्हणटा दोतोर खुबदां खुलासो करूंक शकनात, दोतोर फाटल्यान उरतात. पूण दोतोरांची गजाल कितें आसा हें तुमी समजून घेवपाक जाय. आनी खुबदां पत्रकारांक तें खबरच नासता फाटल्यान कितें चलता. म्हळ्यार आज दोतोर डेच्या निमतान डॉक्टर बानेकार आमचे कडेन आयले, तें आमकां एक बरें दिसता. इतल्या खातीर तांचे कडेन आमी समजून घेवंक शकतले की डॉक्टर्स डे म्हळ्यार कितें आनी गोवा मेडिकल कॉलेज कशी चलता. आनी तुमी बातमी दिता आसतना सुद्दां कांय पथ्यां पाळपाक जाय, ती कशी पथ्यां पाळपाक जाय. आनीक गोवा मेडिकल कॉलेज पत्रकार हांचो संबंद आनीक बरो कसो वाडटलो. गोवा मेडिकल कॉलेज आनीक गोंयचे लोक नागरीक ते भायर समाज आमचो पळय जो गोमंतकी समाज आमी जर म्हणटा तांचे संबंद कशे वाडटले हाजे खातीर दोतोर बानेकार आमचे कडेन उलयताले, सुसंवाद सादतले. पयलीं हांव तांकां रिक्वेस्ट करतां की तांणी सुरवातेक एक थोडे वेळ गोवा मेडिकल कॉलेज कशें काम करतात, ते कशें काम करतात हाजे बद्दल एक 5 मिनटां सांगचें. आनी मागीर आमी हो फोरम आमी उक्त करतात. तुमी प्रत्येकान एक प्रश्न तुमी विचारचे. ताजे पयलीं हांव मागतां आमचे युनिट मॅनेजर विजू पिल्ले हांचे कडेन की तांणी पुष्पगुच्छ दिवन दोतोर बानेकार हांकां येवकार दिवचो. आज नॅशनल डॉक्टर्स डेच्या दिसान हांव गोमंतक मिडियाचे आभार मानता की तांच्यांनी म्हाका हांगा आपयलें आनी म्हजे कडल्यान गोवा मेडिकल कॉलेजाची म्हायती घेवपाची एक प्रोग्राम दवरलो. आनी तुमी सगळे स्टाफ हांगा जे बसला तांचे सगळ्यांचे आभार मानता. तुमकां खबर आसतलें की गोवा मेडिकल कॉलेज इज द ओल्डेस्ट इन्स्टिट्यूट इन एशिया. आतां हे 1854 एस्टॅब्लीश जाल्लें आनी तेन्ना थंय फर्स्ट टायम मेदीक सुरजांव म्हण अशी एक डिग्री दिल्ली जाताली थ्रू पोर्तुगीज युनिवर्सिटीज. आनी त्या मेदीक सुरजांवाचेर शिकिल्ले कितलेशेच दोतोर आजून गोंयान आसात आनी ते प्रॅक्टीस करता. एन्ड 1961 काय 62 आमकां ती
अंडर मेडिकल कावन्सिल ऑफ इंडियाचे अंडर आयले आनी आमी MBBS कोर्स सुरू केलो. आमचे तेन्नाचे गोवा मेडिकल कॉलेज जे 60 सिटाचे MBBS सीट असले आणि हार्डली म्हाका दिसता काय तरी 18 काय 20 स्पेशालिटी पोस्ट असले, स्पेशालिटी कोर्सीस असले. त्या दिसाच्यान आज आमी ऑलमोस्ट 200 मेडिकल सीट आसा, म्हणजे आमचे 180 आसा आनी 20 ॲड जातले येता त्या वर्साच्यान. सो 200 अंडर ग्रॅज्युएट सीट्स आसात, 123 ब्रॉड स्पेशालिटी कोर्सीस आसात आनी 16 सुपर स्पेशालिटी कोर्सीस आसा. हे पयलीं नाशिल्ले. आनी अशा ह्या गोवा मेडिकल कॉलेजाक जे आमी म्हणटात कॉलेज, इट इज मोस्टली अ कॉलेज वीच क्रिएट्स डॉक्टर्स. हेचे एक स्टँडर्ड ऑफ टिचींग इज वेगळेच आसा, हाजे एक ट्रेनिंग प्रोग्राम वेगळेच आसता. आनी आमचे डॉक्टर जितले तयार जाले तांच्यांनी गोंया सर्वीस दिलीच इतलेच न्ही, दे आर ग्लोबल डॉक्टर्स, म्हणजे थंय सुद्दां तांच्यांनी नांव केलें आनी इंटरनॅशनली ते फामाद जाले. कोण आतां अमेरिकेक आसात, कोण इंग्लंडाक आसात आनी दे आर डुईंग गूड जॉब. हे एक वेगळेच प्रकारचे जे गोवा मेडिकल कॉलेजाचे एकाडेमीक अचिवमेंट्स आसात. प्लस आमी बाकी एलायड सायन्सीसाचे बी कोर्सीस सुरू केले. हातून मास्टर्स इन फिजिओथेरपी, मास्टर्स इन ऑक्युपेशनल थेरपी, अँड नाव वी आर ऑल्सो ट्रायंग, मिन्स मे बी नेक्स्ट एकेडमिक इयर आमी PhD कोर्सीस सुरू करतले. आतां हो जो एकाडेमीक अचिवमेंट्स ऑफ गोवा मेडिकल कॉलेज आसा तो व्हडलो आसा. आमचो ट्रिटमेंट जो आसा, हॉस्पिटल पार्ट ऑफ गोवा मेडिकल कॉलेज, यू मस्ट बी नोईंग इट इज रियली ग्रोईंग व्हेरी फास्ट. आमची जी सुपर स्पेशालिटी ब्रांचीस आसात लायक कार्डियोलॉजी, देन न्यूरोलॉजी, कार्डियोथोरॅसिक सर्जरी, न्यूरो सर्जरी, युरोलॉजी, प्लास्टिक सर्जरी, हे तर आमचे डिपार्टमेंट्स आर डुईंग फॅन्टास्टीक. इन ॲडिशन टू दीस आमचे ब्रॉड स्पेशालिटीचे डिपार्टमेंट्स लायक गायनेकोलॉजी, मेडिसीन, पिडियाट्रिक्स, ऑर्थोपेडिक्स आणि जनरल सर्जरी, हे these departments are also loaded with lot of patients. आता every year if you see there are new achievements which are done in Goa Medical College. आणि आमचे असे आसा की आमचे जे हेल्थ मिनिस्टर आसा, हांव म्हणटा की ते एक प्रकारचे व्हडले विजनरी आसात. आमचे राजू नायकान म्हटलें सुद्दां की हेल्थ मिनिस्टराची वील पावर इतली आसा की गोवा मेडिकल कॉलेज इतले वयर सरपाक आनी ताका सपोर्ट दिवपी आमचे ऑनरेबल चीफ मिनिस्टरूय आसात. सो आमचे गव्हर्मेंट आसा पळय तांचे पॉलिटिकल वील बरें स्ट्रॉंग आसा. म्हणून तर आज आमचे कॉलेज इज इंडियाज नंबर 1. जे कोण विजीट करता आमच्या कडेन, जे नॅशनल मेडिकल कमिशनाचे इन्स्पेक्टर येतात जावं कोण दिल्लीच्यान येतात, ते म्हणटा हे गव्हर्मेंट कॉलेज कशें दिसत ना. दिस एब्सोल्युटली लुक्स लायक अ कॉर्पोरेट हॉस्पिटल. सो दॅट वी आर रियली एट एन एडवांटेज बिकॉज ऑफ ऑल दीस support from government of Goa. As regards treatment, we have treatment for almost all diseases, right from stroke to the bypass surgery, and now latest what we have started is laser therapy for varicose veins. We are also started aneurysm, brain aneurysm treatment, which is through the interventional neurology, which is called as coiling. This was earlier a very, very difficult procedure and not done in any private government colleges at all as of now also, and people have to rush to the corporate hospitals treatment करून घेवपाक. सो हे आमच्या कडेन अवेलेबल आसा. आमी एक सेपरेट कॅथ लॅबूच घातल्या फॉर न्यूरोलॉजिकल अँड रेडियोलॉजिकल इंटरवेंशन, विच इज अ रेअर कायंड ऑफ अ डिपार्टमेंट अचिवमेंट्स. आता हे गोष्टी म्हाका उगडास आसा. एक 1992 एक पेशंटाक डायबेटीक गँग्रीन जालो आनी पांय ताजो काळो जालो आनी ताजें सर्क्युलेशन वॉज एट स्टेक. बिकॉज डायबिटीज जाली की तुमी जर काळजी घेतली ना जाल्यार फायनली इट अफेक्ट्स युअर ऑर्गन्स, अँड द वर्स्ट ऑर्गन इट अफेक्ट्स इज दी आर्टरीज. सो ते आर्टरीज ब्लॉक जाता आनी तातूंतल्यान एक प्रकारची गँग्रीन तयार जाता, ताका म्हणटात डायबेटीक गँग्रीन. आनी त्या टायमार तुमकां एक असो एक दोतोर जाय आसता, ताचें नांव आसता इंटरवेंशनल रेडियोलॉजिस्ट. हो असो मनीस आमचे कडेन तेन्ना नाशिल्लो आनी आमी आमचे पेशंट भायर वताले. कोण एकटो पेशंट म्हाजे वळखीचो आशिल्लो आनी तो गेलो हांगा गेलो जसलोकान, आनी ताणें जसलोकान ते करून घेतले. ताजो तेन्ना पांय बोट काळे जाल्ले, ते ट्रिटमेंट करतकूच ताजो पांय सेव जालो, बोट गेले. पण अशी एक आतां फॅसिलिटी आमच्या कडेन गोवा मेडिकल कॉलेजीन आसा, वीच इज कॉल्ड एज इंटरवेंशनल रेडियोलॉजी ट्रिटमेंट. सो आमचे कडेन जी गोश्ट
कॉर्पोरेटान आसा ती गोवा मेडिकलान अवेलेबल आसा आनी as of now we are treating per day 2500 to 3000 patients in OPD and amche admissions are almost 300 per day, and at any given time I have to treat 1400 to 1600 patients in Goa Medical College, of which you may have about 100 very critical. So this is what is our broad statistics. And on this Doctors Day I really salute my team, my doctors, my heads of department, my residents, the junior resident, senior resident and interns, including my nursing staff and allied staff who are working day in and day out. Means तुमकां कळटलें एका गिवन टायमार जर एक 1400 पेशंट एडमीट आसप मागीर तांचो कितलो केअर घेवचो पडटा, ताका कितलो स्टाफ लागता आनी कितलें डेडिकेशन लागता. हें सगळें डेडिकेशन आसा म्हाज्या टिमी कडेन, and because of their support I can function as the dean, I can function as the person who can deliver to the public of Goa. दोतोर बानेकार जे डीन गोवा मेडिकल कॉलेज ते उलयतना कितले नम्र उलयले ते पळयात. दोतोर कसो आसचो हाजें उदाहरण म्हळ्यार बानेकार एक लक्षांत घेयात येदेंच गोंय हातूंत भितर कितलेशे आमदार, फुडारी, सरपंच तांकां हांव जाणा आसतलो दिसाक हे सगळे लोकप्रतिनिधी कितले फोन येत आसतले. लोकप्रतिनिधी जाले त्या भायर सामान्य लोकांचे तांकां फोन येतात आनी ह्या सगळ्या लोकांक ते कॅटर करतात. तांचे कडेन लोकांनी वचून सांगप म्हळ्यार ताबडतोब त्या पेशंटाची दखल घेतात. त्या इतले लोक येतात आनी कितले हजार सांगले पळय तुमकां, इतले लोक येतात तांची दखल घेवन तांचें कामां जावप इज समथींग व्हेरी रेर. म्हणजे हें हांवें म्हणलें तशें सुपर स्पेशलिटी केलेंच, पूण आमी गोंयान भितर अशे दोतोर तयार केले जे कमिटमेंट आनी सामके कळवळ्यान काम करतले. काल दोन दोतोर हांगा आयिल्ले, ताणें एक मागणी केली दोतोर, ती ह्या इंटरेक्शन जावचे पयलीं हांव तुमच्या कानार घालता. ती अशी की तो म्हणटा की कारगील वॉरान जवळ जवळ कितले तरी 800 सैनीक मेले आनी ताचे नंतर ताबडतोब कारगील वॉरान जे लोक मेळ्ळे तांचें एक स्मारक दिल्लें केलें. पूण लक्षांत धरात कोवीड काळान भितर मेल्ल्या दोतोरांची संख्या कारगिला परस 2 पटीन चड आशिल्ली. पूण ह्या दोतोरांची आमी याद करतात. कितलेशे दोतोर घरा वताले तांच्या पेशंटांक, तांच्या फॅमिलीक कोवीड जाताली. कितलेशा दोतोरांक परमनंट डिजेबिलिटी जाली. सो ज्या उत्साहान आनी ज्या कमिटमेंटान तांणी काम केलें न्ही तें तांचें योगदान आनी तांचें बलिदान हाजी याद देशान धरपाची गरज आहा. एटलिस्ट गोवा मेडिकल कॉलेजीन अशें कितें जर स्मारक दोतोरां खातीर जालें न्ही जाल्यार बरें जातलें की दोतोरांक आमी याद करतात जाणी कोवीड काळान भितर सामकें अत्यंत बलिदान दिवपाचें काम केलां. तर हांव हें व्यासपीठ तुमचे खातीर उक्तें करतां. तुमकां कोणाक जो पळय प्रश्न विचारपा ताणें मायक घेवचो आनी प्रश्न करचे आनी खंयचेय भाशेन विचारपा जाता आनी दोतोरांक फ्रिडम आसा खंयचेय भाशेन जाप दिवपाक. नमस्कार सर. या ठिकाणी म्हणजे कारवार असेल, कर्नाटकच्या जवळचे किंवा महाराष्ट्र आणि गोव्यातले असे सगळेजण आपण काम करतो. GMC हे वरदान आहे लोकांसाठी. म्हणजे अनेक कारणानं तिथं जाणं होतं. अक्षरशः म्हणजे जन्म आणि मृत्यूमध्ये अंतर असतं एका श्वासाचं, पण तिथे गेल्यानंतर बघतो जी धावपळ असते, जे काही प्रयत्न होत असतात आणि खरंच म्हणजे ह्या निमित्तानं आज हे ऋण व्यक्त करतो सगळ्यांच्या वतीनं. आणि डॉक्टर्स डेच्या शुभेच्छा. इतकी मेहनत घेतली जाते आणि ते जेव्हा आपण बघतो रात्रीच्या वेळी कधी तर जावं, अपघात होतात, इतके लोक विवळत येत असतात आणि ते तिथे जी कॅपॅसिटी आहे त्याच्यापेक्षा अधिक रुग्ण होतात अनेकदा असं. पण कोणी कधी हे न करता जीवापाड डॉक्टर आणि ते सगळे त्यांची जी टीम आहे ती अहोरात्र काम करते, हे आम्ही बघतो आणि सगळ्यांच्या वतीनं ऋण व्यक्त करतो. डॉक्टर डेच्या शुभेच्छा. आणि एक प्रश्न असा विचारतो की आपण म्हणतात की क्रिटिकल किंवा रुग्ण होण्याची संख्याही वाढती आहे. म्हणजे आपण फॅसिलिटीज पण वाढवतात, पण त्यासोबत रुग्ण, एकूणच धकाधकीचं जीवन आणि माणसं आजारी पडण्याचं प्रमाण, वेगवेगळी कारणं आहेत. तर हे याकडे कसं बघाल आणि माणसाने आपली प्रकृती कशी सांभाळावी आणि त्या संदर्भात आपण एक काय मार्गदर्शन कराल? हा प्रश्न एकदम हा प्रश्न एकदम जरुरीचा आहे या संदर्भात. कारण आपण आता फक्त ट्रीटमेंट द्यायचा विचार करतो, पण आता कन्सेप्ट चेंज होतात. त्याला आपण म्हणतो की फ्रॉम ट्रीटमेंट, फ्रॉम प्रिव्हेन्शन वी आर गोईंग टू वेलनेस. माणसाने आपलं आरोग्य कसं ठेवायचं,
त्याला आपण वेलनेस म्हणतो. आणि आता वेलनेस क्लिनिक सुरू झाली आहेत गोव्यात पण अंडर आयुष्मान. आणि त्यामुळे आपण यू हॅव टू डिटेक्ट, कारण असे गेल्या महिन्यात आपण हायपरटेन्शन म्हणजे वीक महिना ऑब्झर्व केला आणि इतकं केलं की आपण सगळ्यांचीच ब्लड प्रेशर चेक केलं, तर आपण स्क्रीनिंग म्हणतो. त्या स्क्रीनिंगात मी सांगतो तुम्हाला इवन यंग लोकांना हायपरटेन्शन सापडलं. आता ते जर हायपरटेन्शन इफ यू कॅन डिटेक्ट अर्ली आणि त्याच्यावर उपचार केले, म्हणजे लहानपणी जेव्हा हायपरटेन्शन होतं तेव्हा फक्त व्यायाम केले तर बस तुझं प्रेशर नॉर्मल होईल, आणि ते सिस्टॉलिक असतं जास्त करून, डायस्टॉलिक नसतं ते. सो आपण त्या लोकांना योगाज दिले, अँटी हायपरटेन्सिव्ह योगाज आहेत ते दिले, त्यांचे एक्सरसाइज दिली, त्यांची डाएट आपण व्यवस्थित करून दिली की कसं करायचं. आता मी सांगतो ते हे लोकांचं किडनी वगैरे सगळं एकदम छान राहील. सो असं करायला पाहिजे की प्रत्येकाने आपलं वेलनेस बघण्यासाठी आपले स्क्रीनिंग करून घ्यायची. फॅमिली हिस्ट्री असली ब्लड प्रेशर डायबिटीज ते दे शूड मॉनिटर देअर ब्लड प्रेशर ऑर दी शुगर, आणि त्यामुळे त्यांचं पुढे ह्या परिस्थितीत म्हणजे ॲडव्हान्स डिझीज होण्याची शक्यता कमी होईल. सो कन्सेप्ट ऑफ वेलनेस इज व्हेरी इम्पॉर्टंट. सर नमस्कार. कोविड काळ जो होता तो अत्यंत कठीण असा होता आणि माणूस माणसापासून दुराला जात होता. अत्यंत संघर्षाचा काळ होता. त्यावेळेस डॉक्टर म्हणजे आमच्यासाठी देव आणि तुमच्यावरच आम्ही सगळे अवलंबून होतो. पण तुम्हाला कुठली तरी भीती होती, तुमची मानसिकता काय होती त्यावेळेस? कारण की पेशंटना हँडल करणं एकदम मृत्यूच्या जाळ्यात तुम्ही जात होते, तरी तुम्ही स्ट्रॉंगली आमच्यासोबत पाठीशी उभे राहिले आणि आज मोठं उदाहरण. असे काही किस्से असतील तुमच्यासोबत आम्हाला शेअर करता येईल की जे त्या काळातल्या आठवणी, की कुठले एखादे पेशंट आहे, वातावरण कसं होतं त्यावेळेस जर आम्हाला सांगलं तर बरं होईल. कोविडचा जर विचार केला तर ते खरंच नाईटमेअर होतं आपल्याला, आणि हे विचार करणं पण इतकं कठीण गेलं की म्हाका तरी दिसता आय वॉज टेकन बाय सरप्राईज. पहिला जो वेव आला, पहिल्या वेवला आपण काहीच नव्हतं, म्हणजे कोविडबद्दल काय माहीतच नव्हतं आपल्याला. आणि अशा परिस्थितीत आपण वी वर ऑन दी वॉरफील्ड विदाउट वेपन्स असं होतं, पण आपण ते हँडल केलं. तिथं पण आपण मॉर्टॅलिटी कंट्रोल केली आणि एकच झालं की आपण वी डिक्लेअर्ड काय म्हणतो आपण ते आपण जिंकलं असं दाखवून दिलं थोडं अर्ली पहिल्या वेवमधून. आणि त्यानंतर आला सेकंड वेव. सेकंड वेव वॉज रिअल किलर. म्हणजे काय, त्याच्यात ती डेल्टा व्हायरस आली. डेल्टा व्हायरसचं असं होतं की ते डेल्टा व्हायरस यूज टू कन्झ्युम युअर ऑक्सिजन. ते ऑक्सिजनचे इश्यू झाले, सगळ्यांना झाले, आम्हालाच नाही, की जगभर झाले इश्यूज. आणि गोव्यात आपण ते कसं तरी मॅनेज केलं की कारण गोव्यामध्ये आपल्याला ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सपोर्ट होता, सप्लायर्सचा सपोर्ट होता. सो आपण केलं. आता नाईटमेअर म्हणजे काय असतं बघा, की मी तर रात्रभर ऑफिसमध्येच राहायचो. मी स्वतः ऑफिसमध्येच झोपायचो, कारण सगळं जे होतं ते डिसिजन घ्यायची होती, रात्रभर घ्यायची होती. कोणाची एमर्जन्सी आली, कारण आपल्याकडे जे पेशंट यायचे त्यांचा CT स्कोर वॉज मोर दॅन 20, आणि आउट ऑफ 20 CT स्कोर म्हटलं तर त्याला काहीतरी विचित्र पुढे प्रोग्नोसिस असते त्याची. सो त्यामुळे आपल्याला ते सगळेच क्रिटिकल पेशंट भेटायचे. आपण रातोरात नवीन ICUs ओपन केले, रातोरात आपण नवीन वॉर्ड्स ओपन केले. आणि मी तर इतकं केलं की एक दिवस मला 250 पेशंटची ॲडमिशन आली. 250 पेशंट आले आणि माझ्याकडे जागा नव्हती. पण मी एक एक्झाम हॉल मी वॉर्ड म्हणून कन्वर्ट केला आणि सरांना सांगितलं, हेल्थ मिनिस्टर सांगितलं, चीफ मिनिस्टर सांगितलं की मी करतो हे. आणि कसं केलं की तिथं मी कॅम्पकॉट टाकले, कॉट्स पण नव्हते, आणि ईच कॅम्पकॉटला एक ऑक्सिजन सिलेंडर लावला मोठा. आणि हे एक होतं असं की इवन आमचे सर आले, मिनिस्टर्स आले, CM आले आणि अरे हे तर छान झालं. कारण नाही म्हणू शकत नाही आपण त्यांना ट्रीटमेंट, आणि त्यांना ट्रीटमेंट दिलं आणि ते सगळे बरे पण झाले. ते एक्झाम हॉल तुम्हाला मी कधी दाखवतो, मोठा हॉल आहे आपला, पण तो एक्झाम हॉल आहे, त्याच्यात काही फॅसिलिटी ऑक्सिजनची बी नसते, पण आपण ते कन्वर्ट केलं कोणासाठी, लोकांसाठी. आणि असे पुष्कळ गोष्टी घडल्या की साऊथ गोवा डिस्ट्रिक्टमध्ये पण आपण आपली टीम्स पाठवत होतो.
ESI हॉस्पिटलमध्ये होती, नॉर्थ गोवा डिस्ट्रिक्टमध्ये होती. मेडिकलची टीम सगळीकडे जायची, डॉक्टर्स टीम जायची आणि त्यात हेल्थ सर्व्हिसेसचे डॉक्टर्स पण आम्हाला चांगलं कॉपरेशन द्यायचे आणि अशाप्रमाणे तो कोविड आपण हँडल केला. नंतर जे वॅक्सिन आलं त्या वॅक्सिनमुळे खूप लोकांना इम्युनिटी आली आणि हळूहळू ती व्हायरस म्युटेशन झाली आणि आपण आता सेफ आहोत. IVF हे म्हणजे आपले गोवा राज्य आहे ते देशात पहिलं आहे जे IVF ट्रीटमेंट मोफत देत आहे सगळ्यांना, म्हणजे ज्या दाम्पत्याला मुलं नाहीत वगैरे असं. आणि ही ट्रीटमेंट जर बाहेर घ्यायला गेली तर एक 10-12 लाख रुपये खर्च येतो. म्हणजे मी माझ्या जेव्हा रिलेटिव्हशी बोलतो, म्हणजे पुण्यात आहेत, मुंबईला आहे, तेव्हा मला खूप म्हणजे GMCबद्दल अभिमान वाटतो की एवढी मोठी ट्रीटमेंट GMCमध्ये मोफत मिळते आहे. तर ह्याबद्दल जरा मला सांगा की या ट्रीटमेंटबद्दल. आतापर्यंत मला वाटतं 100-150 लोकांनी तिकडे नोंदणी केलेली आहे आणि ही ट्रीटमेंट फक्त गोमंतकीयनंच फ्री आहे की आणि कसं काय, म्हणजे जरा माहिती द्या जरा प्लीज. आपण कसं असतं बघा, घरात कोण पाहुणा आला तो पाहुणाच असतो, ओळखीचा असू नका अनोळखी असू, कारण हे गोमंतकीयानाच केलं आहे. पण कधी कधी बाहेरून लोक येतात की आपल्याकडे मदत मागतात. आपल्या गोवा मेडिकल कॉलेजमध्ये चार्जेस जरी असले आउटसायडरला तरी त्यांना एक्झम्पशन आपण देत असतो, म्हणजे फ्री ट्रीटमेंट देत असतो. आता तुम्ही म्हटलेला प्रश्न असा आहे की IVF इज इन विट्रो फर्टिलायझेशन ही एक टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यात प्रायमरी स्टरिलिटी जी असते कपल म्हणजे एक जोडप्याला त्याला मुलं होत नाही आणि त्यामुळे त्यांना ती ट्रीटमेंट घ्यावी लागते. हे ट्रीटमेंट प्रायव्हेटमध्ये अतिशय महाग आहे आणि गोवा गव्हर्मेंट आणि स्टेट ऑफ गोवा इज द फर्स्ट स्टेट इन द कंट्री हे ट्रीटमेंट फ्री देते. मी आताच बोलत होतो की आपले हेल्थ मिनिस्टर म्हणाले नाही आपण ही फॅसिलिटी करायलाच पाहिजे मेडिकल कॉलेजमध्ये. गरिबांना ज्यांना मूल नाही त्यांना ते मूल आपण द्यायला पाहिजे. आणि ह्याच्यातून एक नवीन स्टेटमेंट निघाला, माझाच निघाला त्या दिवशी. मी म्हटलं राईट टू हॅव चिल्ड्रन हे फक्त गोवा सरकारच देतो. आपल्याला सगळे राईट्स आहेत, राईट टू स्पीच आहे, राईट टू हे आहे, फ्रीडम ऑफ स्पीच आहे, राईट टू लाईफ आहे, सगळं आहे. पण राईट टू हॅव अ चाइल्ड म्हणजे मूल होणं आपला हा एक आपला हक्क आहे. हे फक्त गोवा सरकारनेच दिलं आहे आणि हे आपण करतो. आपल्याकडे सध्या मोर दॅन 50 कपल्स रजिस्टर झाले आहेत. 5 लोकांचे आपण ॲक्च्युली ओव्हम पिकअप केले आहेत, फर्टिलायझेशन केलं आहे. आणि गेल्या आठवड्यात मला कोणी सांगितलं 2 लोक ज्यांना मूल होतच नव्हतं त्यांचं प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आलं आहे. सो आपलं ग्राउंडवर आणि आपलं अचिव्हमेंट्स पण मोठं आहे. आणि हे प्रत्येक सायकलसाठी आपल्याला 70,000 काय 80,000 खर्च येतो. तो खर्चसुद्धा गव्हर्मेंट देतो, म्हणजे सगळं फ्री आहे. आणि त्यामुळे ही जी आयडिया आहे ही आयडिया वेगळीच आहे आणि त्यासाठी आपण आपल्या सरकारचे आणि आपले हेल्थ मिनिस्टर त्यांचे आपण आभार मानावे असे मला वाटतं. सर, डॉक्टर्स डेच्या तुम्हाला शुभेच्छा. तुम्ही गेली अनेक वर्ष GMCचे डीन म्हणून कार्यरत आहात. तुमच्या कार्यकाळात GMCमध्ये खूपच सुधारणा झालेल्या आहेत. पेशंटना त्याचा खूप फायदा होतो. पर्पल फेस्ट आता झालं 2024, त्यावेळेला प्रधानमंत्री दिव्यांग केंद्र सुरू झाले GMCमध्ये. त्या केंद्रात येणाऱ्या रुग्णांना त्यांचा कसा प्रतिसाद आहे आणि त्यांना जी लागणारी उपकरणं आहेत, फॉर एक्झाम्पल व्हीलचेअर वगैरे, ती मोफत दिली जातात का? प्रधानमंत्री दिव्यांग केंद्र हे सुरू झालं आपल्याकडे आणि त्याच्यात आपल्याला सोशल वेलफेअर डिपार्टमेंटचा पण कॉपरेशन आहे. आता हे आपण नवीनच टाकलं, ते इनॉग्रेट केलं आणि आता आपण तिथं काय करतो की जे दिव्यांगत लोक आहे त्यांना आपण त्यांचं जे सपोर्ट लागतो त्यांना म्हणजे व्हीलचेअर, वॉकर, क्रचेस हे त्यांना आपण फ्री देतो, इन्क्लुडिंग दी हिअरिंग एड. त्याने फक्त आपलं आधार कार्ड घेऊन यायचं तिकडं आणि डिझेबिलिटी सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो हँडिकॅप सर्टिफिकेट घेऊन यायचं. ते आपण ऑनलाईन करतो आणि त्याला लगेच अंडर द स्कीम त्याला हे वस्तू आपण फ्री देतो. आणखी एक प्रश्न होता माझा. मुंबईच्या टाटा हॉस्पिटलच्या धर्तीवर गोव्यात कॅन्सर हॉस्पिटल सुरू होण्याची काय हे आहेत? आपण ऑलरेडी एक MOU साईन केला आहे टाटा हॉस्पिटलबरोबर, मेमोरँडम ऑफ अंडरस्टँडिंग.
आता त्या MOU प्रमाणे आणि ह्या MOUला आपल्याला सपोर्ट पण मिळाला PMOज ऑफिसमधून आणि हे ॲक्च्युली हे होतं आपल्या हेल्थ मिनिस्टरचं स्वप्न की आपण टाटाबरोबर टायअप करायचं म्हणून आणि आम्ही हे केलं टायअप आणि आमच्याकडे आता टाटाची OPD पण असते आणि याच्या पुढे आपल्याकडे जे टर्शरी कॅन्सर केअर स्टेट कॅन्सर इन्स्टिट्यूट येणार आहे. आता त्याचं काम सुरू झालं आहे, फाउंडेशन सुरू 120 बेडेड. वी आर गोइंग टू हॅव अ बेस्ट कॅन्सर हॉस्पिटल. इट विल बी कॉल्ड ॲज अ स्टेट कॅन्सर इन्स्टिट्यूट. इतकं मोठं आहे ते आणि त्याच्या प्लॅनिंगमध्ये त्याच्या ऑपरेशनलायझेशनमध्ये आपल्याला टाटाकडून मदत मिळणार. आता ऑलरेडी तो प्लॅन आपण त्यांना दाखवला आणि त्यांनी तो ॲप्रूव्ह पण केला आणि चेंजेस पण केले कारण आपल्याला इथं आता लिनॅक म्हणून एक थेरपी असते रेडिओथेरपी ती पण आपण तिथं टाकणार. सो आता बंकर्स चालू आहेत त्याला बंकर्स लागतात कारण इट इज रेडिओ ॲक्टिव्ह मटेरियल. सो ते आपण ॲज पर दी टाटा गाईडलाईन्स आपण प्लॅनिंग केलेलं आहे. सो ह्याच्या पुढे टाटाबरोबर आपलं मोठं टायअप होईल आणि त्यांची पण डॉक्टर्स इथे येऊन आपल्याला सपोर्ट देणार. सर मला एक अशी माहिती मिळालेली आहे की चेन्नईमध्ये एक सेंटर आहे जे लहान मुलांचे विशेषतः जे खूप कठीण असतात असे डोळ्यांचे सर्जरी किंवा काय जेणेकरून त्यांचा चष्मा हे होऊ शकतो आणि त्यांचं म्हणजे तारुण्य वगैरे सुलभ व्हावं अशा दृष्टीनं. तर ते कितपत तथ्य आहे त्यामध्ये किंवा काय खरी वस्तुस्थिती काय आहे असं एक टेक्निक आहे त्याला आपण लासिक म्हणतो. म्हणजे हे कम्प्युटराइज असतं की आपल्याला जो चष्मा लागतो इज बेसिकली बिकॉज ऑफ कॉर्नियल कर्वेचर्स. म्हणजे आपली कॉर्निया म्हणून असते बाहेर ती जरा वाकडी असली तर आपल्याला तो चष्मा लागतो करेक्शनात. हे लासिक थेरपीमध्ये यू मोल्ड दी कॉर्निया टू द्या म्हणजे त्याला असं टेक्निक आहे की इवन मायक्रॉनमध्ये ते शेव करून ते टर्न हे करतात आणि ते एक हे आहे अरविंद आय हॉस्पिटल आहे मग आणखी एक आहे ते शंकर नेत्रालया तिथं आपण जाऊन आलो. आमची टीम गेली होती. माझे ऑफ्थॉल्मॉलॉजीचे हेड आहेत ते माझ्याबरोबर होते आणि मी पण स्वतः गेलो आणि वी हॅव ऑलरेडी स्पोकन टू दिस शंकर नेत्रालया आणि त्यांच्याकडून ही टेक्नॉलॉजी आणायची पण आपली तयारी आहे. आता एक पुढच्या महिन्यात त्यांचे डॉक्टर्स येणार आपल्याकडे अँड दे विल शेअर दी नो हाव. डॉक्टर दिनाच्या आपल्याला शुभेच्छा. सध्या सर डेंग्यूचं प्रस्त आपल्या गोव्यामध्ये वाढलेलं दिसतं आहे. तर डेंग्यू किंवा आता ब्रेस्ट कॅन्सरचं हे प्रस्त गोव्यामध्ये आहे. तर या डिसीजनं तुम्ही कसं डील करता तुम्ही? आता डेंग्यू आहे तो एक कंट्रोलेबल म्हणजे ते ॲपिडेमिक असते पावसाळ्यात होतं ते आणि ते मस्किटो ब्रीडिंगमध्ये होतं आणि ह्याच्यात आपण DHS डायरेक्टर ऑफ हेल्थ सर्व्हिस यांची मदत घेतो फ्युमिगेशन करतो सगळं करतो. आता डेंग्यूमध्ये काय असतं की एकच असं आहे की ते प्लेटलेट काउंटवर लक्ष ठेवावं लागतं आणि त्यामुळे आपण आपली ब्लड बँक पण अल्ट्रा मॉडर्न केली आहे. आपल्याकडे कंपोनंट सेपरेशन आहे आणि कधी लागलं तर प्लेटलेट्स अवेलेबल असतात. त्यामुळे आपण वी आर सेविंग लाईफ्स थ्रू आवर प्लेटलेट ट्रान्सफ्युजन. आता ह्याच्यात प्रिव्हेन्शन इज व्हेरी इम्पॉर्टंट. सो त्या प्रिव्हेन्शनमुळे लोकांना एज्युकेट करण्यासाठी आपले हेल्थ एज्युकेटर्स आहेत थ्रू DHS ते जाऊन लोकांना सांगतात की कसं हाऊ टू अवॉइड मॉस्किटो ब्रीडिंग आणि ते करायला व्हेरी इम्पॉर्टंट आहे. ते करायलाच पाहिजे. सर मी नेटवरून एक आकडेवारी काढली आहे त्याच्यानुसार गोव्यामध्ये साधारण 713 लोकांमागं एक डॉक्टर आहे. हरियाणामध्ये 6037 लोकांमागं एक डॉक्टर आहे. तरीसुद्धा ओव्हरऑल मी GMCबद्दल बोलत नाही ओव्हरऑल गोव्याचा जर विचार केला तर आपला नंबर म्हणजे गोव्यातली जी मेडिकल ट्रीटमेंटची किंवा सुविधेची जी परिस्थिती आहे त्याच्यानुसार आपला गोवा राज्याचा नंबर पहिल्या 10मध्ये सुद्धा लागत नाही देशामध्ये. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय सुधारणा करायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला? पहिल्या 10 नंबरांमध्ये राज्यांमध्ये सुद्धा आपला गोव्याचा नंबर लागत नाही देशामध्ये. तर त्याच्यासाठी त्या दृष्टीनं आपल्याला काय पावलं उचलली पाहिजे असं वाटतं? पहिल्यासाठी 10 मिनिट पहिल्या 10 नंबरांमध्ये राज्यांमध्ये हो आपला गोव्याचा नंबर लागत नाही देशामध्ये. तर त्याच्यासाठी त्या दृष्टीनं आपल्याला काय पावलं उचलली
म्हणजे मी म्हणतो काय की अवॉर्ड मिळायला और रँकिंग यायला त्याचे पॅरामीटर्स वेगळे असतात आणि ते पॅरामीटर्स कसं असतात माहीत आहे की हॉस्पिटलचा पेंट चांगला, फरशा चांगला असायला पाहिजे. दीज आर वन ऑफ दी कंपोनंट्स ऑफ अवॉर्ड विनिंग. हे गोष्टी कसं असतात जेव्हा वेन यू हॅव टू मेनी पेशंट्स व्हिजिटिंग तुमचं ते मेंटेनन्स इश्यू थोडे असतात पण त्यामुळे ते रँकिंग होत नाही. पण आपण वी वर रँक 23rd इन द कंट्री. दिस वॉज ऑल्सो देअर विच वी गॉट अ कॉंग्रॅच्युलेटरी मोशन इन असेंब्ली. आणि हे आता 3 वर्ष का 4 वर्ष पाठीमागे होतं ते ह्या वर्षी आपण रँकिंगला परत अप्लाय केलं आहे. आणि आपल्याला रँकिंगपेक्षा जो पब्लिक फीडबॅक असतो तो आपला नंबर 1 आहे. आणि ते पब्लिक फीडबॅकमुळेच मी सांगतो माझ्याकडे पण मुंबईहून मोठे मोठे डॉक्टर येतात. ते पण मला सांगतात की तुमच्या मेडिकल कॉलेजची जी फॅसिलिटी बघितली तर इट इज बेटर दॅन सम ऑफ दी कॉर्पोरेट्स इन दी. आणि इतकं करून हे एव्हरीथिंग इज फ्री. सो डेफिनेटली तुमची जी शंका आहे की रँकिंग का मिळत नाही की रँकिंगचे जे पॅरामीटर्स आहेत ते वेगळे असतात. ते कसं असतात की थोड्या गोष्टींना गव्हर्मेंटमध्ये ते रेकॉर्ड किपिंग हे किपिंग तसं असतं ना. सो एव्हरी डे तुमच्या OPDमध्ये 3000 लोक आली ते सगळ्यांचे रेकॉर्ड तशाचे तसे परत प्रोड्यूस करायला त्याला जास्त मॅनपॉवर लागते. सो तिथं कुठंतरी आपल्याला लक्ष घालावं लागेल. मग त्यामुळे आपल्याला ते रँकिंग मिळेल, 100% मिळेल. हो. मला डॉक्टर दिनाच्या शुभेच्छा. आता हल्लीच माझं L5 स्लीप डिस्कचं ऑपरेशन झालेलं आहे मणिपाल हॉस्पिटलमध्ये. ते कशामुळे होतं आहे काय त्याच्याबद्दल माहिती जरा. ऑपरेशन झालं आहे कोणाचं? हां स्वतः. L5 डिस्क हे कॉमनेस्ट प्रॉब्लेम कारण त्याला आपण म्हणतो जंक्शन आणि तिथं स्लीप अँगल म्हणून असतं. आणि त्यामुळे स्लीप डिस्कच नाही की कधीकधी मणकावी सरकतो आणि त्यामुळे ते लोकांना पुष्कळ त्रास होतो. आता L5 डिस्क इज दी कॉमनेस्ट स्लीप डिस्क बिकॉज ऑफ ऑल दिस फॅक्टर्स. आणि जर त्याची सर्जरी चांगली झाली आहे तर तुम्हाला पुढे याचा काही त्रास होणार नाही. आता पुष्कळ लोक सांगतील तुम्हाला तुमची हाईट कमी होणार, परत येणार, मग नंतर तुम्हाला म्हणजे एल्डरली एजमध्ये त्रास होईल. हे सगळं ऐकायचं आणि सोडून द्यायचं. काही होत नाही. तुम्ही तुमचे जर बॅक एक्सरसाइजेस केले आणि बॅक मसल्स सारखे ठेवले तर त्याला काही इश्यू नाही. झालं, सिम्पटम्स गेले ना सगळे, पूर्वी होते ते गेले सगळे सिम्पटम्स. सो देर इज नो इश्यू. आणि एक प्रश्न आहे सर, आता सध्या म्हणजे संधिवात जास्त लोकांना प्रॉब्लेम आहे गुडघ्यांचा. ते कशामुळे काय त्याच्यावर काय तरी फरक? आता संधिवात हे एक मोठा सब्जेक्ट आहे, एकदम मोठा. म्हणजे काय आहे, आफ्टर कोविड आम्ही खूप लोकांना बघितलं आहे की त्यांची इम्युन सिस्टम थोडी हे झाली आहे, चेंज झाली आहे. आणि जास्त करून संधिवाताचे जे प्रकार असतात ते इम्युनिटीवर डिपेंड असतात. आता आपलं रोमॅटिझम म्हणतो आपण, आता त्याला ते मेन संधिवाताचं हे आहे काय की ते बिमारी आहे. त्याच्यात what happens is your immune system is totally disturbed. Your own body becomes allergic to your joints. अशा गोष्टी आपण हल्ली बघितल्या आहेत. आणि एक नवीन प्रकार आला आहे की त्याला आपण म्हणतो सॉफ्ट टिश्यू रुमॅटिझम. तर तो सॉफ्ट टिश्यू रुमॅटिझम म्हणजे काय, जी आता पूर्वी काय लेडीज इतकं काम करत नव्हती, आता लेडीज पण इतकं जोखीम काम करतात. स्कूटर चालवतात, मग ते ट्रॅफिकमध्ये बघा तुम्ही कशी चालवतात, गाडी चालवतात. आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर पण एक ताण येतो. आणि त्यांची बॉडी हॉर्मोनल सिस्टम अशी नसते की तो ताण घेऊ शकते. सो दे वर्क ॲट अ स्ट्रेस लेवल विच कॅनॉट बी ॲब्झॉर्ब बाय बॉडी बिकॉज ऑफ हॉर्मोन सिस्टम. आणि त्यामुळे त्यांना एक प्रकारचं हे होतं, जॉईंट पेन, मसल पेन, त्याला म्हणतो आपण सॉफ्ट टिश्यू रुमॅटिझम. आणि हे बिकॉज ऑफ अर्बनायझेशन, बिकॉज ऑफ देअर पार्टिसिपेशन इन ऑलमोस्ट ऑल ॲक्टिव्हिटीज इन पार विथ मॅन. सो ह्यामुळे आपण त्यांच्यात पण जास्त संधिवात बघितला आहे. सो जर संधिवात नको तर आपली इम्युन सिस्टमला थोडे टेस्ट असतात ते आपण करून घ्यायचे, ते चेक करायचे आणि त्याप्रमाणे त्याला आता
नवीन पुष्कळ प्रकारची औषधं आली आहेत. आणि अजून एक प्रश्न सर, ब्ल्युरोबिन जे आहे ना, लहान मुलं डिलेवरी झाल्याबरोबर लगेच ब्ल्युरोबिन वाढते, ते कशामुळे काय? आणि त्यांना लगेच ते आरशामध्ये असं ठेवतात, मग नंतर त्यांचे कमी जास्त हो, ते लहान मुलांचं जेव्हा बर्थ होतो तेव्हा देर इज प्लासेंटल सर्क्युलेशन. ते मॅटर्नल ब्लड मुलामध्ये जातं, मुलाचं ब्लड मॅटर्नलमध्ये येतं आणि त्यामुळे त्यांना ते रिॲक्शन होऊन ते RBCsमुळे ते हे वाढतं. त्याला आपण म्हणतो फिजिओलॉजिकल जॉन्डिस. म्हणजे त्याच्यात काही वाईट काही होत नाही. त्यांना फक्त ते तुम्ही ते वॉर्मर नाल ते हे त्याच्या खाली ठेवलं तर ते कमी होतं. GMCचं एवढा सगळा व्याप सांभाळताना कुटुंबाला किती वेळ देता आणि मानसिक त्रास सगळा एवढं सगळं हे करत असताना योगाचा किंवा काय वापर केला जातो, कशा पद्धतीने त्याच्यासाठी? मी जेव्हा इथं आलो ऑफिसमध्ये मी तेव्हाच सांगितलं आपल्या ह्यांना एडिटर साहेबांना की आपलं कमिटमेंट अँड डेडिकेशन विल नॉट अलाव यू टू फील हंग्री, विल नॉट अलाव यू टू फील थर्स्टी. आणि त्याच्यामुळे कधीकधी तुम्ही म्हटलं बरोबर आहे की फॅमिलीकडे थोडा कमी टाईम जातो. कारण मी मेडिकलमध्ये सकाळी 8:30 वाजता येतो आणि कधीकधी घरी जाताना मला 10 वाजतात. कारण तो इतका व्याप असतो की मी सर्जरीज पण करतो, मी पेशंट पण बघतो. मी फक्त ॲडमिनिस्ट्रेशन करत नाही, मी सगळं करतो. सकाळच्या टाईमला माझा वेळ मी पेशंटसाठी ठेवला आहे. कारण इतका एक्सपिरियन्स असताना फील्ड ऑफ ऑर्थोपेडिक्स मी फक्त फाईल करत बसू नाही, शक्य नाही. आय कॅनॉट ओनली डू ॲडमिनिस्ट्रेशन. कारण आय हॅव सो मच एक्सपिरियन्स इन द सब्जेक्ट. तर तुम्हाला माहीत आहे मी कालच माझे 201 RP नी म्हणजे ही जी नी मी करतो ॲट्यून RP म्हणून त्याचे 201 झाले कालच. आणि दिस वॉज अ नंबर हायेस्ट इन दी कंट्री. कारण RP नी इज द लेटेस्ट नी जॉईंट दॅट वी डू फॉर नी रिप्लेसमेंट. मग त्यामुळे तुम्हाला जमिनीवर बसता येतं, क्रॉस लेगेड योगा करा, तुम्ही हे खेळा, आपलं लॉन टेनिस खेळा. त्या आफ्टर ऑपरेशन इतकी चांगली नी आहे, ती सध्या अमेरिकेत तीच वापरतात. सो हे सगळं करताना कुठंतरी ॲडमिनिस्ट्रेशन पण लक्ष द्यावं लागतं. सो माझे सकाळचं काम झालं की मी संध्याकाळी बसतो आणि ॲडमिनिस्ट्रेशन. त्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये ॲज अ डीन तुम्हाला सगळ्या गोष्टी लागतात, सगळ्या मीटिंग्ज लागतात, सगळ्या सेमिनार्स लागतात, सगळ्या टॉक्स लागतात, मग गेस्ट स्पीकर लागतात, नंतर टीचिंग लागतं. सो हे सगळं करावं लागतं. आणि मला तरी वाटतं की मला स्ट्रेस असा येत नाही. कारण आय टेक इट विथ लॉट ऑफ सॅटिस्फॅक्शन. आय टेक इट ॲज अ कमिटमेंट टू माय इन्स्टिट्यूशन. सो आय डोंट थिंक आय टेक एनी स्ट्रेस ऑन दीज इश्यूज. तर सगळ्यांत पयलीं तुमकां डॉक्टर्स डेच्यो शुभेच्छा. म्हजे 2 प्रश्न आसा. एक म्हणजे कोविड वॅक्सिन्स जी घेतल्या ताचेर एक चर्चा अशी सुरू जाता आसा की उलोवप आमी आयकता की कोविड वॅक्सिन्स घेतल्या उपरांत इम्युनिटी कमी जाल्या लोकांची किंवा हार्ट एटॅक येवपाचें प्रमाण बीन वाडलां अशें म्हणून. हितून कितें तथ्य आसा ह्या जे उलोवप जाता तितून तुमकां कितें ऑब्जर्व जालां बीन? न्ही, ही गोष्ट हांवें आयकलां की म्हाका खूब लोकांनी सांगलें कोवीड घेतले आनी ताका अशें जालें, तो एक सडन डेथ जाले. पण हाका मेडिकल एविडन्स कांय ना. सो ऑन इट्स फेस ऑफ इट आय विल से इट इज रॉंग इन्फॉर्मेशन. पण समवेअर आमकां ऑब्जर्वेशन आयल्यात की आमकां ब्रॉड डेड हालीं खूब येवपाक लागल्या. ब्रॉड डेड म्हणजे कितें, पेशंट खंय तरी गेला फंक्शनाक आनी ही इज डेड. ताका उखलून हाडला कॅज्युअलिटीन, आमचे कडेन हाडला, पळय ताका कितें करूंक जाता जाल्यार अशें. ताका ब्रॉड डेड जी इन्सिडंट्स पयलीं आशिल्ले तेज्याकय मातशें वाडला. आतां ताका हेच कारण आसूंक शकना. कारण खुबशे लोकांचे ब्रॉड डेड आसता तांकां आमी जेन्ना पोस्टमॉर्टम केला तेन्ना तांकां मॅसिव हार्ट एटॅकूय मेळ्ळा. आतां हार्ट एटॅक म्हणजे कोणाकूच आवडना आनी कार्डियोलॉजिस्टा कडेन वचून आपलो एन्जिओग्राफी करप गरजे भायर. तो म्हणटलो आपणा सिम्पटम्स ना. पण केन्ना केन्ना तुमकां सायलंट हार्ट एटॅक्स येतात आनी तेजेर जर उपचार जालो ना जाल्यार सुद्दां खुबशे पेशंट मागीर मॅसिव हार्ट एटॅक येवन वयता. आतांच आमी चर्चा जाली आमची तेन्ना आमी म्हटलें सुद्दां कितलेशे डॉक्टरांक हार्ट एटॅक येता. कित्याक डॉक्टर सुद्दां केन्ना केन्ना स्वताक नेग्लेक्ट करता. आनी वी कांट ब्लेम ए वॅक्सीन टोटली.
ताजेर मेडिकल एविडन्स इज झिरो. प्रश्न म्हणजे तो एक ॲक्ट आसा फॉर डॉक्टर सेफ्टी द प्रिव्हेन्शन ऑफ व्हायलन्स अगेन्स्ट हेल्थ केअर प्रोफेशनल्स अँड क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट्स ॲक्ट. तेची गोंयांत कितले प्रभावीपणान अंमलबजावणी जाता अशें दिसता तुमकां, किंवा कित्याक खुबश्यो आतां हो ॲक्ट आसा न्ही, हो इम्प्लिमेंटेशन मातसो स्ट्रॉंग जावंक जाय म्हाका दिसता. कित्याक आजुनूय कोणाकूय आसूं ते आपलो मनीस गेलो की मातसो राग येताच. वेदर यू आर इन गोवा मेडिकल कॉलेज ऑर यू आर इन बेस्ट ऑफ द हॉस्पिटल, खंय तरी पेशंटाचो रिलेटीव राग दाखयताच. आनी तो ताज्या जाग्यार ओके आसता. तो म्हणटा आपलो मनीस गेलो, आपलो क्लोज मनीस गेलो आनी ताका लागून आपणा राग आयलो. थंय डॉक्टरान तितलो वेळच मातशें अंडरस्टँड जावचें की ताजो कोण तरी एक मनीस गेलो, इज व्हॅल्युएबल पर्सन फ्रॉम हीज लायफ इज गॉन. कारण डेथ इज फायनल न्ही, कांय नासता मागीर, परत तो कांय येना. सो तेन्ना ताजो जो रिएक्शन आसता तो सुद्दां मातसो आमी अंडरस्टँड जावन घेवंक जाय. दुसरी गजाल, तो जर वायलंट जालो, अननेसेसरी एटॅक बी केलो जाल्यार त्या मनशाक पनिशमेंट जावपूच जाय. हो म्हजो स्पश्ट मत. कारण थोडे लोक बेश्टेच वायलंट जाता आनी दोतोराचेर हात उखलता. आनी इन दीस मॅटर आय एम ऑल्सो स्ट्रिक्ट. फाटीं दोन म्हयने 2 आठवडे फाटीं अशे 2 इन्सिडंट जाले. आय हॅव गिवन अ पुलीस कंप्लेन एज अ डीन, म्हणजे म्हाज्या ज्युनियर डॉक्टराचेर कोणें हात घातलो म्हणून, आनी आय गॉट दॅट फेलो अरेस्टेड. म्हणजे यू हॅव टू वॉक अ मायल एक्स्ट्रा टू गेट दीस डन. हे ॲक्ट आसा पण ते ऑटो इम्प्लिमेंट जायना. हाका खंय तरी आमकां वचून काम करचें पडटा. सो जातलें एक दीस. सर, तुमच्या ऑफिसार भायर एक गाडी उबी आसा, मोबायल कॅन्सर डिटेक्शन. ती खूब दीस पयला ती थंयच उबी आसा. पण आतां पर्यंत ती म्हाका दिसता एप्रिलान येयल्ली गाडी, म्हाका दिसता सेंट्रल गव्हर्मेंटान दिल्ली. पण हेजेन ती आतां कितल्या ग्रामीण भागांनी बीन भोवला आनी डिटेक्शन ना, हे तुजें बरोबर आसा. ही गाडी आमकां सेंट्रल गव्हर्मेंटान दिवना. ही गाडी आमकां अंडर CSR मेळ्ळी आसा फ्रॉम MP फंड. ही गाडी बेस्ट आसा. ओके. आतां ह्या गाडयेक तयार केल्ली जी ऑर्गनायझेशन आसा ते केरला आसा. ओके. एंड देन तांच्यांनी आमच्या स्टाफाक थंय व्हेल्यात ट्रेनींग दिवपाक, ही गाडी कशी वापरप. हे ट्रेनींग 3 म्हयन्याचें आसता. प्लस ही गाडी लॉन्च करपाक आमकां कोड ऑफ कंडक्ट लागलो म्हणून आमी ती लॉन्च रोखडी करूं ना, पण आमचे भितर आमी ती यूज केल्या. आमी ताजे ते लॅब चेक टेस्टिंग केलां, सगळें केलां. आमचे जे स्टाफ आसा, मागीर आतां जे उलयतालो हांव कॅपॅसिटी बिल्डींग अगेन, आतां हो फुडें प्रोग्राम चालू उरपाक एम्ब्युलन्स जो स्टाफ आसतलो त्या गाडयेचो, इट इज कॉल्ड एज अ मोबायल अर्ली डिटेक्शन वॅन, कॅन्सर अर्ली डिटेक्शन. ही गांवांनी वतली. आमचो ऑलरेडी टायम टेबल रेडी जाल्लो आसा. आनी फर्स्ट वी आर गोईंग टू डिटेक्ट ब्रेस्ट एंड लंग कॅन्सर वीच इज ऑन रायज. हे अर्ली डिटेक्शन आमी ऑलरेडी ठरोवन दवरला. आनी ही गाडी कांय ना म्हटल्यार आनी तो स्टाफ आमचो ट्रेन जावन येवंक ना. कित्याक सांग, ती गाडयेन जी इक्विपमेंट आसा ताका स्पेशल ट्रेनींग लागता. तेतून ऑपरेशन थिएटर आहा, जाणा नको तुमी, जाणा तेतून लॅब आसा, तेतून एक्सरे मशीन आहा, तेतून मॅमोग्राफी मशीन आहा. सो हो आमचो स्टाफ थंय गेल्लो आसा न्ही, तो शिकून येतकूच आमी ती कमिशन करतले. सो आयज डॉक्टर्स डेच्या निमतान डॉक्टर बांदेकर आयज हांगासर आयले आमच्या गोमंतकाच्या स्टाफा कडेन. दोतोर तुमी बरेपणान संवाद साधलो. आमचे सगळे क्वेश्चन्स जे आसा तेची तुमी आन्सरां दिली आनी तुमचो भोवमोल असो वेळ काडून तुमी हांगासर आयज आमकां टायम दिलो. त्या बद्दल आमी गोमंतक म्हणजे सकाळ ग्रुपाचे गोमंतक वृत्तपत्र आनी आमचे TV चॅनल हाचे वतीन तुमकां आमी थँक्यू म्हणटा. आनी तुमी बरेपणान आमचे सगळे क्वेश्चन्स आन्सर केले त्या बद्दलूय थँक्यू म्हणटा. आनी परतून एक फावट तुमकां डॉक्टर्स डेच्यो शुभेच्छा दिता आनी आमी हांगाच थांबता. देव बरें करूं. थँक्यू.